मशाल हुकुमशाहीला जाळून खाक करेल असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. चोरांच्या हातात धनुष्यबाण आहे, दिल्लीत आपल्या हक्काचं सरकार बसवायचं आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. उद्धव ठाकरे 2 दिवसांच्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. आज यवतमाळमधल्या राळेगावमध्ये ठाकरेंची सभा झाली. धनुष्यबाण त्यांनी चोरलेला आहे, चोराच्या हातात धनुष्यबाण नाही ते समोर, पण मशाल ही आपली धनुष्य, आता धनुष्यबाणाच्या ऐवजी मशाल आपली निशाणी आहे. ज्या मशालीने आपल्याला मुंबईत पहिला विजय, ज्याला म्हणतो ना बोनी केली, तसा पहिला विजय मिळवून दिलेला आहे. आणि हीच मशाल या हुकुमशाहीला आता जाळून खाक केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आता व्यक्त करतोय.